तकलीफ होऊन राहिली पायाला गेली इकडे. किती दिवस झाले? आता 1 महिना गोळ्या घेतल्या 20-22 दिवस. तकलीफ किती तर कशी काय परेशानी काय होतं तुम्हाला? नाही असं हात ठेवला की मग चढता येते. असं चढता येते. खाली बसता येते? हो असं चालता चालता असं वाटते कधी खाली बसा आणि कधी नाही. खाली बसता येते? हो पालखण मांडता येते? हो. चढता कुठे येते तुम्हाला? वर? समजा असं ह्या पायरून वरती जायला तकलीफ होते. म्हणजे वर उभं राहतच नाही समजा असं हाताने बसून हो असं हातानं चालत जाणार. चालेल. मग तिकडून येता एक परी उतरता येते. तसं चालता येते तर हा पाय उचलत नाही लवकर. झोप वगैरे लागते? नाही हवा झोप लागते. हलकं सोडून द्या. तू हलकं सोडून द्या. मान हे काय? रिलॅक्स. 16 पायाचं ताट ठेव. तसं आहे ना. काय? टाईट ना. टाईट नको करू. शरीर अकडून नका करू. पकडून नको करू. काहीच नाही ना. शरीर अकडून ठेवलं की नाही तर मग जेच आपल्याला काळ्याची येत नसतात ते मोकळे होत ते शरीर. रिलॅक्स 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 सोडून द्या. रिलॅक्स सोड ना. रिलॅक्स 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 ताई. रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. रिलॅक्स धीरे सोडून द्या शरीर ताई. रिलॅक्स सोड. धीरे सोड. टाईट ठेवा. पाय टाईट ठेवा. रिलॅक्स रिलॅक्स. ओके. रिलॅक्स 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 रिलॅक्स. ओके. सोळा. ओके. श्वास घ्या. 16. श्वास नको रोखू. ओके. ओम मंगल करायला ये. ओम मंगल करायला बरं. रिलॅक्स ताई. धीरे सोडून द्या. आपण रिलॅक्स. लंबा श्वास घ्या ताई. ओके. काय आलं? पाय उचलून राहिला म्हणते आता पहिल्यापेक्षा. उचलून झाला ना. मग जिगर वाढलं. आता आता कसं वाटलं तुम्हाला? जिगर चढता आलं? पाय दाखव. काय वाटतंय असं? असं तरी आता हा पाय आता समजा असा टेकू देऊन राहिला नाही तर टेकू उचलून राहिला ना. पहिले जिगर चढता येत ना ते. असं चढताय पण हात ठुठू आता आज तुम्ही सरळ चालल्या. सरळ चालली पण थोडस धराच लागलं. आता सुरुवातच झाली. आज पहिला दिवसात तुमचा. नाही तर हा पाय उचलल्याने असं चाललेले हा याच्या भार टाका लागेल. हा असा उचलून तुम्हाला पैशाने नाही आता असं उठा सरळ. तकलीफ होऊन राहिली? नाही. बसा खाली. पालखण माना. ओके. उठा. आता इथं या फरशीमध्ये असं उभं राहायचं. दोन्ही पायावर अशी लावा. पुढे पुढे. बस. आता काय करायचं? हात कशी मारायचे दोन्ही हातानं. मागचं मग सोडून द्या माझ्या अंगावर. बॉडी सोडून द्या माझ्या कंबरपासून. कधीच उभी राह. पाय उचलायचे नाही ते. पाय उचलायचे. पाय बसले तुम्ही. रिलॅक्स सोडून द्या. बॉडी ढील सोडून द्या ना माझ्या अंगावर. कंबरपासून ढील सोडून द्या. रिलॅक्स. मोकळं वाटतंय. तुमचं नाव काय आहे? अंजना प्रमोद बुटे. कुठून आले तुम्ही? चौट्याजवळ दनोरी पनोरी आहे का? तुम्हाला कोणाच्या द्वारे माहिती पडलं ते हे? शिवा खराटे. खराटे दनोरीमध्ये. बरं काय काय परेशानी आहेत तुम्हाला? पाय दुखत होते. पाय उचलत नव्हता. कुठं प्रॉब्लेम कुठं होता? कमरेमध्ये? कमरीजवळ एका इकडून कमरीजवळ होता तर ते असा पायच नाही उचले. दबली होती का? हो. बरं. तर आता तुम्हाला कसं वाटून राहिलं?
एकदम चांगलं वाटून राहिलं पहिल्या दिवशी एकदम. आल्या त्या दिवशी कसं वाटत होतं तुम्हाला? आता त्या दिवशी तर असं वाटे की दवाखान्यात जावा की नाही जा, बसते नाही बसत याची खात्रीच ना वाटे. बरं. तर जिन्यावर चढता येत होतं का तुम्हाला? पहिल्यानं चढताच नव्हतं येत. आता चढता येते मस्त? आता चढता येते. अजून एकदा जिन्यावर जायचं नदी खाली यायचं. अच्छा अच्छा अच्छा. आता खुश आहे ट्रीटमेंटच्या बद्दल? हो पहिल्या एकदम दिवशी खुश आहे. हसत नव्हतं तुम्ही, आता हसलं मला चांगलं वाटून राहिलं आता. त्या दिवशी म्हणजे चलताच नाही आहे ना सर. अच्छा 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 ठीक आहे. आता खुश आहे ट्रीटमेंटच्या बद्दल? हो एकदम खुश आहे. बरं ठीक आहे. लय चांगलं आता वाटतं. 100% बरे झाले तुम्ही? 100% बरी झाली. बरं आता तुम्ही आले जे एक्सरसाइज सांगितली एक्सरसाइज करायची हा. बस परफेक्ट आहे. ठीक आहे ना? हो ओके. धन्यवाद सर. अच्छा, ठीक आहे.